मित्रांनो अस्सलाम वालेकुम। माझे युद्धीन शेख आणि नोट लाईफ स्कूल 40 गाव। प्रिय विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण लक्षपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे। विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारत देशात प्राचीन काळापासून प्रत्येक राज्यात विविध लोककला आणि शास्त्रीय संगीत गुणांना पसंद केले जाते। जसे नाटक, शहनाई वादन, वीणावादन, सिनेमा, तमाशे, गीत गायन, नृत्य, कव्वाली, भजन वगैरे। आणि या विविध क्षेत्रात अनेक महान कलाकार होऊन गेलेले आहे आणि त्यांनी लोकांच्या मनावर आपल्या कला कौशल्याची छाप सोडून अमाप प्रसिद्धी मिळवली व लोकांच्या मनावर राज्य केले। विद्यार्थी मित्रांनो, विविध कला कौशल्यात प्रसिद्ध असलेले काही कलाकारांची नावे सांगा बरं। अगदी बरोबर, शहनाई वादनात उस्ताद बिस्मिल्ला खान, वीणा वादनात लालमणी मिश्र आणि उस्ताद अल्लादिया खान, तबला वादनात जाकीर हुसैन, संगीत गायनात कोणकोणते कलाकार होऊन गेले आणि आहेत। अगदी बरोबर, मोहम्मद रफी, मुकेश जी, किशोर कुमार, लता मंगेशकर, किशोरी आमोणकर, आशा भोसले, अलका याग्निक, कुमार शानू वगैरे वगैरे। विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मते या लोकांच्या यशस्वी होण्यामागे काय कारण आहे? अगदी बरोबर, त्यांची मेहनत, त्यांना मिळालेले योग्य मार्गदर्शन आणि त्यांच्या आई वडिलांनी केलेले त्यांच्यावर संस्कार, म्हणजेच जडणघडण। चला तर आज आपल्या भारतातील एक महान शास्त्रीय संगीत गायिका किशोरी आमोणकर यांची जडणघडण कशी झाली ते त्यांनी लिहिलेल्या जडणघडण पाठात अभ्यासू।